भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। इसवी सन 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात प्रचंड उलथापालथ सुरू झाली। मोगलांच्या निशाण्यावर सर्वात आधी होता स्वराज्याची राजधानी असलेला श्रीमान रायगड किल्ला। छत्रपती शिवरायांच्या काळात स्वराज्याचे चीफ इंजिनियर हिरोजी इंदुलकरांनी किल्ले रायगडावरती 1656 ते 1670 या 14 वर्षाच्या काळात गडावर जवळपास 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या। पक्क्या सागवानी लाकडातील आलिशान राजदरबार, छत्रपतींचा सुसज्ज महाल, राजसदर, पालखी दरवाजा, राण्यांचा महाल, धान्य कोठार, मेना दरवाजा, बाजारपेठ अशा जवळपास 350च्या आसपास भव्य दिव्य वास्तू त्या काळी रायगडावर होत्या। गडावरील बांधकाम इतकं भव्य दिव्य असे की महाराजांचा रायगड किल्ला हा त्या काळी जणू धर्तीवरचा स्वर्गच वाटत असे। शंभू राजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी तब्बल 8 महिने रायगड किल्ला झुंजता ठेवला, पण अखेर फितुरीमुळे बलाढ्य रायगड किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला। याच रायगडाने स्वराज्याची कित्येक विजयी जल्लोष पाहिले होते। याच रायगडावर शिवाजी महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती म्हणून 32 मनाच्या सुवर्ण सिंहासनावर बसले होते। बळकट असलेल्या याच रायगडाने कित्येक वर्ष स्वराज्य सांभाळले होते। याच रायगडावर विसावलेल्या आपल्या राजाने मोगलांना अक्षरशः सळो की पळो करून सोडले होते आणि म्हणूनच रायगड किल्ला ताब्यात आल्यावर मोगलांनी इथे प्रचंड विध्वंस केला। त्यांनी गडावरील अनेक मंदिरांची तोडफोड केली, अनेक इमारतींचा नाश केला। जगदेश्वराचे मंदिर फोडण्याचा देखील त्या काळी प्रयत्न झाला। हे तिथला नंदी पाहून आजही आपल्याला लक्षात येते। शिवछत्रपतींचे 32 मनाचे सुवर्ण सिंहासन हे देखील रायगडावरून एकाएकी गायब झाले। शत्रूंच्या तावडीत सापडलेला छत्रपती शिवरायांचा रायगड कालांतराने मराठ्यांनी आपल्या लढाऊ बाणा दाखवत पुन्हा एकदा ताब्यात घेतला। आता तरी रायगड स्वराज्यात मोकळा श्वास घेईल असे वाटत असतानाच पेशवाईच्या कालखंडामध्ये इंग्रजांनी मोठे युद्ध करून रायगड किल्ला ताब्यात घेतला। त्यावेळी इंग्रजांनी रायगडावर मोठ्या प्रमाणात तोफगोळे टाकले। तोफगोळ्याच्या माऱ्याने रायगडाचे बुलंद आणि बळकट बुरुज ढासळू लागले होते। परकीय गिधाडांनी टाकलेल्या तोफगोळ्यांच्या कित्येक घाव या रायगडाने सोसले। साधारणतः 1818च्या दरम्यान ब्रिटिशांनी देशातले बरेच किल्ले ताब्यात घेतले। याच दरम्यान किल्ले रायगडावरती भली मोठी आग लागली। अनेकांच्या मते या परकीय गिधाडांनीच आपल्या राजांचा रायगड उद्ध्वस्त करण्यासाठी मुद्दामहून ही आग लावली होती। ही आग इतकी भयंकर होती, धर्तीवरच्या स्वर्गातून अक्षरशः धुराचे लोट निघू लागले होते। महाराजांनी आणि त्यांच्या निष्ठावंत मावळ्यांनी राजधानी म्हणून सजवलेला हा रायगड किल्ला आगीच्या विळख्यात सापडला, ज्यामुळे किल्ल्यावरील अनेक घरं उद्ध्वस्त झाली। किल्ले रायगडावरील सर्व महत्त्वाच्या इमारती पक्क्या सागवानी लाकडात बांधलेल्या असल्यामुळे आगीत या सर्व इमारती अक्षरशः जळून खाक झाल्या। असे सांगितले जाते की ही आग इतकी भयंकर होती की रायगड तब्बल सलग 12 दिवस आगीच्या विळख्यात जळत होता। यावरून एका गोष्टीचा निश्चितपणे अंदाज येईल की सलग 12 दिवस रायगड किल्ला जळत होता, म्हणजे त्या काळी रायगड खरंच किती भव्य दिव्य असेल। 350 वर्षानंतर कोणी काही म्हणो, पण अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज राजधानीची असलेला रायगड मोगलांनी उद्ध्वस्त केला नसता आणि ब्रिटिशांनी तो जाळला नसता, तर माझ्या मते आज महाराजांचा रायगड किल्ला जगातील 7 आश्चर्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर असता। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा। लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। जय शिवराय।